पुरी यंत्रावर पण पटकन होतं. मी मोदकाची पाती पण ना ह्या पुरी यंत्रावर करते. पण तुम्हाला वेळ असेल भरपूर, तर ह्या पद्धतीने आपण ह्याला पानाला तेल लावायचं आणि ह्याप्रमाणे हे आपण जसं वडे थापतो ना त्याप्रमाणे हे पीठ पातळ करून घ्यायचं. म्हणजे त्याची चांगली पारी बनवायची पातळ. पातळ असली की छान लागतं. हे बघा. किंवा ह्याच्यामध्ये ना काकडी किसून घालून त्याच्यात पण शिजवून ना करता येतात आपल्याला पातोळ्या. त्या सुंदरच लागतात, कारण काकडीचा एक वेगळा सुवास येतो ना काकडीचा त्याच्यामुळे. हे बघा. पण हे असं बराच वेळ जातो आणि ह्या पुरी यंत्रातनं पटकन ठेवला गोळा की लगेच प्रेस होतो. तर हे आपल्याला वेळेसाठी ते बरं आहे. हे असं छान थापून घेतलं आहे मी आता ह्याच्यामध्ये चून घालणार आहे त्या पद्धतीने आणि नंतर हे असं बंद करून घेणार आहे. मंडळी, पातोळी ही रेसिपी बघण्यासाठी योगेश परब या यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या आणि त्यावर मी खाली लिंक देतोय, त्यावर क्लिक करा आणि हा व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा.